वेलकम टू मालवणी तडका। आज आपण खेकडे कसे साफ करायचे ते पाहणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बनवायचे कसे ते पाहणार आहोत। शक्यतो मादी घेतात, पण मला इथे सगळे नरच भेटलेले आहेत। मादी आणि नर कसे ओळखायचे असते, हा जो खेकड्याचा त्रिकोण आहे, हा जर मादी असेल तर तो ब्रॉड असतो आणि त्याच्यावर काळे पट्टे असतात, त्या माद्या असतात। पण हे अमावास्या झालेले काल अमावास्या झाल्या असल्या कारणाने हे पण भरलेलेच आहेत, म्हणून आपण ते आता पाहणार आहोत कसे साफ करायचे। इकडे साफ करताना पहिल्यांदा हा धागा असतो तो कापून घ्यायचा आहे। डेंगे आपण काढूनच तोडून आणलेले असतात। हे पाय आपण मच्छीवाले असतात त्यांच्याकडून तोडून घेऊ शकतो, जर तुम्हाला येत नसतील तर, नाहीतर ते आपण घरी तोडायचे असतात। तसे ते पाय आपल्याला काही त्रास देत नाहीत। जर आपल्याला ते जमत नसेल तर आपण ते मासेवाले असतात त्यांच्याकडून आपण ते तोडून घ्यायचे असतात। जितके खेकडे मोठे असतात ते साफ करायला थोडासा त्रास होतो। हे असे पाय काढून घ्यायचे, तरी तो जिवंतच आहे। त्यानंतर आपण हा पोर्शन आहे तो आपल्याला काढून टाकायचा असतो। तो जर नाही निघाला तर आपण ते चाकूने काढून घ्यायचं आहे। आता आपण खेकडा धुवायला घेणार आहोत। हे जे त्याचं कवच असतं ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला साफ करण्याच्या पूर्वी। स्वच्छ धुणं फार महत्त्वाचं असतं, कारण ते चिखलामध्ये असतात खेकडे। अजूनही ते जिवंतच आहेत। हे त्याचे डेंगे असतात तेही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे असतात। त्यानंतर आपण छोटे पाय सुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहोत। आपले हे डेंगे आणि खेकडे स्वच्छ धुवून झालेले आहेत। आता आपण ते साफ कसे करायचे ते पाहणार आहोत। हे फार घट्ट असतं आणि मोठे खेकडे असतील तर ते अतिशय घट्ट असतं। हे आता आपण असे काढून घेतलेले आहे आणि आता ते आपण नीट साफ करून घेणार आहोत। हे असं खोलून घ्यायचं आहे। हे फक्त इथला पोर्शन काढून टाकायचं आहे, बाकी सगळं घ्यायचं आहे।
बरीच जण ह्यामध्ये बेसन भरून तसेही करतात. आणि हे जे पाय असतात छोटे ते मिक्सरला किंवा पाट्यावर वाटून घेतात. पण आपण तसे न करता आपण ते अख्खेच फोडणीला देणार आहोत. आपल्या सगळ्या खेकडे कुर्ल्या साफ करून झालेले आहेत. ते कसे बनवायचे तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शशिकला माने यांनी रिक्वेस्ट पाठवली होती की खेकडे कसे साफ करायचे तेही दाखवा म्हणून. खास त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हे जे पाय असतात ते काही जण, हे मोठे डेंगे नाही, हे जे छोटे पाय असतात ते काही जण मिक्सरला लावून घेतात. त्यानंतर ते एखाद्या गाळणीने, स्टीलच्या गाळणीने त्याचा जो रस असतो तो गाळून घेऊन मग ते फोडणीमध्ये वापरतात. आपण हे असेच शिजवणार आहोत. खेकडे कसे साफ करायचे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.